Hello everyone. So in this lecture video we are started with our new units, that is analeptics. Okay, so what is meant by this analeptics? These analeptics are जनरली सेंट्रल नर्वस सिस्टीम स्टिम्युलंट्स. हे ॲनालेप्टिक्स काय आहेत तर सेंट्रल नर्वस सिस्टीम CNSचे काय आहेत, स्टिम्युलंट आहेत. डिप्रेस झालेल्या CNSला काय ते काय करतात, स्टिम्युलेट करतात, ॲक्टिव्ह करतात. ओके, CNS स्टिम्युलंट्सलाच दुसरं नाव काय आहे, ॲनालेप्टिक्स, किंवा ॲनालेप्टिक्सलाच दुसरं नाव काय आहे तर CNS स्टिम्युलंट्स. ओके, अँड दिस CNS स्टिम्युलंट्स आर पर्टिक्युलरली ॲक्ट ऑन युअर वॅसोमोटार सेंटर अँड रेस्पायरेटरी सेंटर. हे कुठे ॲक्ट होतात पर्टिक्युलरली जाऊन तर तुमचं जे आपलं जे वॅसोमोटार सेंटर आहे आणि जे रेस्पायरेटरी सेंटर आहे. सो हे जे आहेत, जर समजा आपला रेस्पिरेशन सीजिंग झालं म्हणजे आपला श्वासोश्वास कमी झाला, रेस्पिरेशन रेट कमी झाला, तर अशा वेळी CNSला स्टिम्युलेट करून आपला जे सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये आपलं रेस्पिरेशन कंट्रोल करणारं जे सेंटर आहे त्याला स्टिम्युलेट करून हे काय करतात, आपलं रेस्पिरेशन रेट जो आहे तो काय करतात, इन्क्रीज केला जातो. ओके, सो दिस ॲनालेप्टिक्स आर नथिंग बट द सेंट्रल नर्वस सिस्टीम स्टिम्युलंट. ओके, सो हे ॲनालेप्टिक्स म्हणजे दुसरं तिसरं काही नसून काय आहेत, CNS सेंट्रल नर्वस सिस्टीमचे काय आहेत, स्टिम्युलंट आहेत. ओके, सो दिस ॲनालेप्टिक्स आर जनरल CNS स्टिम्युलंट. ओके, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं हे CNS स्टिम्युलंट आहेत आणि दे स्टिम्युलेट वायटली इम्पॉर्टंट सेंटर्स. ओके, वायटली जे इम्पॉर्टंट सेंटर आहेत म्हणजे आपले कार्डियक सेंटर कंट्रोल आहेत, आपले जे सिस्टीम्स आहेत, रेस्पिरेशन सिस्टीम्स असेल, युरिनरी सिस्टीम्स असेल, सर्क्युलेटरी सिस्टीम्स असेल, एंडोक्राईन सिस्टीम्स असतील, याची सगळी कंट्रोल सेंटर कुठे आहेत तर सेंट्रल नर्वस सिस्टीममध्ये आहेत, ब्रेनच्या इकडे आहेत. सो त्या समजा एखाद्या वेळेस रेस्पिरेशन आपलं कमी झालं किंवा जर समजा कार्डियक रेट आपला हार्टबीट कमी झाले, तर कमी झाले म्हणजे काय झालं तर आपलं जे कंट्रोल सेंटर आहे ब्रेनमध्ये ते काय झालं आहे, डिप्रेस झालं आहे. सो त्याला आपल्याला काय केलं पाहिजे, स्टिम्युलेट केलं पाहिजे. आणि हे ॲनालेप्टिक्स आहेत ते हे काय आहेत, हे सेंट्रल नर्वस स्टिम्युलंट आहेत. ते काय करतात, या इम्पॉर्टंट सेंटरवरती ब्रेनमधल्या जाऊन काय होतात, त्या इम्पॉर्टंट सेंटरवरती ॲक्ट होतात आणि त्या इम्पॉर्टंट सेंटरला हे काय करतात तर स्टिम्युलेट करतात. ओके, आणि मग पुढची प्रोसेस होते म्हणजे ज्यामुळे जी गोष्ट डिक्रीज झालेली आहे ती गोष्ट इन्क्रीज करण्याचं काम हे कोण करतात, ॲनालेप्टिक म्हणजेच CNS सेंट्रल नर्वस सिस्टीम स्टिम्युलंट जे आहेत ते काय करतात. ओके, सो ॲनालेप्टिक्स आर द जनरल सेंट्रल नर्वस सिस्टीम स्टिम्युलंट. दे स्टिम्युलेट वायटली इम्पॉर्टंट सेंटर्स दॅट आर रेस्पायरेटरी अँड वॅसोमोटार सेंटर्स ऑफ द ब्रेन्स. ओके, देन व्हॉट इज द ॲनालेप्टिक्स ऑर सेंट्रल नर्वस स्टिम्युलंट अँड व्हॉट आर देअर युजेस. ॲनालेप्टिक्स म्हणजे काय, ॲक्च्युली ऑफिशियल डेफिनेशन्स काय आहेत त्याची आणि त्याची ॲक्च्युली युजेस काय आहेत, म्हणजे या ॲनालेप्टिक्सला काय म्हणून आपण यूज करू शकतो बॉडीमध्ये किंवा ॲज अ मेडिकल पर्पज, मेडिसिन पर्पज हे ॲनालेप्टिक्स म्हणून काय यूज करू शकतो आपण. सपोज क्वेश्चनसुद्धा येतो एक्झाममध्ये, डिफाईन ॲनालेप्टिक्स दॅट इज सेंट्रल नर्वस स्टिम्युलंट. म्हणजे जर विचारलं डिफाईन सेंट्रल नर्वस स्टिम्युलंट ऑर डिफाईन ॲनालेप्टिक्स, दोन्हीचा आन्सर एकच आहे. सो क्वेश्चन विचारू शकतात, डिफाईन ॲनालेप्टिक्स दॅट इज सेंट्रल नर्वस स्टिम्युलंट अँड डिस्कस देअर यूज. ॲज अ ॲनालेप्टिक्स म्हणून त्यांचे यूज काय आहेत, त्याच्या अंडर येणारे ड्रगचे वेगवेगळे युजेस आहेत पुन्हा एकदा, जे पुढं आपण बघणार आहोत. पण ॲनालेप्टिक्स या टर्मचे किंवा या सेंट्रल नर्वस सिस्टीम टर्मचे युजेस काय आहेत, काय म्हणून ही ॲनालेप्टिक्स आपण यूज करू शकतो तर ड्रग विच इन्क्रीज द ॲक्टिव्हिटी ऑफ व्हेरियस सब युनिट्स. ओके, असे ड्रग जे काय करतात, ॲक्टिव्हिटी इन्क्रीज करतात कोणाकोणाची तर बॉडीमधल्या वेगवेगळ्या सब युनिटची किंवा पार्ट्स ऑफ सेंट्रल नर्वस सिस्टीमची. सेंट्रल नर्वस सिस्टीमचे जे पार्ट आहेत त्यांची ॲक्टिव्हिटी इन्क्रीज करतात. आता सेंट्रल नर्वस सिस्टीमचे पार्ट कोणते तर ब्रेन आणि स्पायनल कॉर्ड आर कॉल्ड ॲज ॲनालेप्टिक्स ऑर CNS स्टिम्युलंट. त्यांना काय म्हटलं जातं, ॲनालेप्टिक्स किंवा CNS स्टिम्युलंट त्यांना म्हटलं जातं. सो इट रिड्यूस द नेक्रोसिस ब्रॉड बाय द एक्सेस ऑफ डिप्रेशन ड्रग. सो त्याच्यामुळं काय होतं, जो आपल्या सेंट्रल नर्वस सिस्टीमला किंवा एखाद्या सब युनिटला किंवा CNSच्या एखाद्या पार्टला जो नेक्रोसिस आला असेल नर्वला, ज्या डिप्रेस झाल्या असतील, ते डिप्रेशन काय होतं, रिड्यूस होतं. ते अशा ड्रगना काय म्हटलं जातं, ॲनालेप्टिक्स म्हटलं जातं. सो ॲनालेप्टिक मीन्स व्हॉट, द ड्रग विच इन्क्रीज ॲक्टिव्हिटी ऑफ व्हेरियस सब युनिट्स ऑर parts of central nervous system that is brain and spinal cord are called as analeptics or CNS stimulants. So it reduce necrosis brought by excess of depressant drugs. Okay. Then what are the uses
म्हणजे थेरापिटिकली ॲनालिप्टिक्स म्हणून का यूज केलं जातं, कुठला ड्रग नाही तर ॲनालिप्टिक हे टर्म का यूज केली जातं, म्हणजे त्याचे युजेस काय काय आहेत. तर पहिला युजेस आहे दिस ड्रग आर यूज टू इम्प्रूव्ह वेकफुलनेस इन पेशंट दॅट हॅव नेक्रोलेप्सी. वेकफुलनेस म्हणजे काय, एखाद्या पेशंटला ताजंतवानं ठेवायचं अशा कोणत्या कंडिशनला, तर नेक्रोलेप्सीमध्ये. नेक्रोलेप्सी म्हणजे काय, ज्याच्या नर्वला इपिलेप्सी झालेली असेल. लेप्सी म्हणजे काय, ज्याच्या नर्व डॅमेज झालेले असतील किंवा ज्याच्या नर्व काय झाले असेल, डिप्रेशनमध्ये गेलेले असतील. सो त्या पेशंटला वेकफुलनेस ठेवण्यासाठी, ताजंतवानं तंदुरुस्त ठेवण्यासाठी आपण हे ॲनालेप्टिक्स यूज करू शकतो. त्यानंतर युजफुल ॲज अ रेस्पायरेटरी स्टिम्युलंट. ओके, रेस्पिरेशनला स्टिम्युलेट करण्यासाठी आपण याला वापरू शकतो. दिस ॲक्शन इज बॉट अबाउट टू कम किमो रिसेप्टार अँड द वॅसोमोटार सेंटर. आणि रेस्पिरेशन ते कसं इन्क्रीज करू शकतो आपण, तर किमो रिसेप्टार सेंटर जे आहे त्याला आपण काय करू शकतो, इन्क्रीज करू शकतो. किंवा दुसरं काय करू शकतो, वॅसोमोटार सेंटर जे आहे त्याला आपण स्टिम्युलेट करू शकतो आणि रेस्पिरेशनला काय करू शकतो, इन्क्रीज करू शकतो. देन सम ऑफ देम ऑल्सो हॅव ॲनोरेक्झियंट इफेक्ट. ॲनोरेक्झियंट इफेक्ट मीन्स वॉट, जे काही फिअर वगैरे आलेला आहे सो तो किंवा नर्वसनेस जो आलेला आहे तो नर्वसनेस ते डिप्रेशन दूर करून त्याच्या बॉडीला स्टिम्युलेट करण्याचं काम कोण करू शकतात, हे ॲनालेप्टिक्स काय करू शकतात. ओके, सो व्हॉट आर द युजेस ऑफ दिस ॲनालेप्टिक्स. युजेस कॅन हॅव अ नंबर ऑफ थेरापेटिक युजेस. इन दॅट फर्स्ट, these drugs are used to improve wakefulness in patients that have necrolepsy. Then second, useful as a respiratory stimulant. This action is brought about through chemoreceptor and the vasomotor center, and some of them also have anorexient effect. आणि त्यातला काही ना anorexient effect असतो. So these are the definition and uses of ॲनालेप्टिक्स. सो क्वेश्चन काय येऊ शकतो एक्झाममध्ये, डिफाईन ॲनालेप्टिक्स ऑर CNS स्टिम्युलंट अँड डिस्कस देअर युजेस. सो व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ दिस ॲनालेप्टिक्स. द ॲनालेप्टिक्स द ड्रग विच इन्क्रीज द ॲक्टिव्हिटी ऑफ various subunits or the part of central nervous system, that is brain and spinal cord, are called as a analeptics or CNS stimulant. So it reduce necrosis brought about by excess of depression drug. Okay, then what are the uses. First use is, it is various uses. In that first, again I repeat, these drugs are used to improve wakefulness in patient that have necrolepsy. Then second, useful as a respiratory stimulant. This action is brought about through chemoreceptor and the vasomotor center. Some of them also have anorexient effect. So this is the analeptics and their uses. The next is, as usual, classifications. Okay, so these analeptics are classified by two methods, that are, one is the according to mechanism of action. म्हणजे ते कुठे जाऊन कोणत्या पार्टवरती ॲक्ट होत आहेत त्या मेकॅनिझम ऑफ ॲक्शननुसार त्यांना क्लासिफाईड केलं जातं. आणि दुसरी आहे ती द क्लासिफिकेशन अंडर द इन्फ्लुएन्स ऑफ द डिफरंट पार्ट ऑफ द CNSच्या कुठल्या कुठल्या पार्टवर त्यांचा इन्फ्लुएन्स आहे किंवा कोणत्या कोणत्या पार्टवर त्यांचा इफेक्ट करतात ते, याच्यावरती त्यांचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. सो दिस ॲनालेप्टिक्स आर क्लासिफाईड बाय two methods. In that one, classification according to mechanism of action, and second is the classification according to influence on the different part of CNS. Okay, so let's see the first classification, that is classification according to mechanism of action. So according to mechanism of action, they are classified into three types. That first are the direct acting drugs, second reflectory acting drugs, and third is the mixed action ॲनालेप्टिक्स. ओके, मेकॅनिझम ऑफ ॲक्शननुसार किती प्रकार केले गेलेले आहेत, त्यांचे 3 प्रकार केले गेलेले आहेत. पहिला कोणता, डायरेक्ट ॲक्टिंग ड्रग, सेकंड reflectory acting drugs, and third one is a mixed action analeptics. Okay, पहिला कोणता आहे, फर्स्ट लेट्स सी फर्स्ट डायरेक्ट ॲक्टिंग ड्रग. सो व्हॉट इज मीन बाय डायरेक्ट ॲक्टिंग ड्रग. डायरेक्ट ॲक्टिंग ड्रग विच स्टिम्युलेट सेंटर्स ऑफ मेडुला ऑब्लंगेटा. जे काय करतात डिरेक्टली, आता ब्रेनमध्ये आपण HCPमध्ये बघितलं होतं, ब्रेनचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट कोणता आहे की जो मोस्ट ऑफ आपलं वॅसोमोटार सेंटर आणि रेस्पायरेटरी सेंटर कंट्रोल करतो, तो पार्ट कोणता, तर मेडुला ऑब्लंगेटा. ओके, सो मेडुला ऑब्लंगेटावरती ते डायरेक्ट जाऊन सेंट्रल पार्टवरती काय होतात, ॲक्ट होतात. सो असे ड्रग कोणते, तर बेमेग्रिडियम, देन ॲथिमिझोलम अँड कॉफिनियम. ओके, सो दीज आर द ड्रग विच आर ॲक्टिंग
as a directly. Okay, then second is the reflectory acting drug. Reflectory acting drug म्हणजे काय? The drug which causes reflectory stimulation of the respiratory system due to H cholinereceptor of the sinus corticus stimulation. म्हणजे काय करतात, ज्यावेळी हे रिफ्लेक्टरी ॲक्टिंग ड्रग म्हणजे काय? रिफ्लेक्टरी स्टिम्युलेशन म्हणजे रेस्पायरेटरी सिस्टीम जर तुमची डाऊन झाली असेल, डिप्रेस झाली असेल, तर हे काय करतात, त्या रेस्पायरेटरी सिस्टीमच्या डिप्रेशनच्या स्टिम्युलायमुळे ब्रेनमधलं जे सेंटर आहे एच कोलिनोरिसेप्टार जे प्रेझेंट आहेत कॉर्टिकस स्टिम्युलेशनमध्ये, त्याला ते स्टिम्युलेट करतात आणि तुमचं रेस्पिरेशन काय करतात, नॉर्मलला आणतात. मग असे ड्रग कोणते? तर सायटोटोनम अँड लोबेलिनम. सायटोटोनम अँड लोबिलिनम. Okay, then next is a mixed action analeptic. Okay, they act as directly on the respiratory and vasomotor center as a reflectory on chemoreceptor of vessel. Mixed action म्हणजे काय? ते डायरेक्टली सुद्धा ॲक्ट होतात आणि रिफ्लेक्टरी ॲक्शनने सुद्धा ॲक्ट होतात. डायरेक्टली ॲक्ट होतात म्हणजे काय? ते डिरेक्टली जाऊन मिडल ऑब्लंगेटाला म्हणजे रेस्पायरेटरी आणि वॅसोमोटर सेंटरला स्टिम्युलेट करतात आणि त्याचबरोबर ते काय करतात, किमोरिसेप्टार जे आहे एच कोलिनोरिसेप्टार किमोरिसेप्टार त्याला सुद्धा जाऊन ॲक्ट होतात. सो एक्झाम्पल आर कॉर्डिमम, कॅम्फोरा अँड sulfocapocanium. Okay, sulfocapocaniums. Okay, so direct acting which directly act on the medulla oblongata, example is the bemergidum, then ethimazolium and coffinum. Then reflectory acting causes reflectory stimulation. Okay, example are cytotonum and lobelinum. Then mixed action analeptic means what? Which act by both, okay, directly on medulla oblongata as well as H cholinereceptor and chemoreceptor vessels. Example are cordimum, then camphora and sulfocapocanium. Okay, so this is the classification according to the mechanism of action. Then classification under the influence of the different part of the CNS. म्हणजे CNSच्या कोणकोणत्या पार्टवरती जाऊन ते ॲक्ट होत आहेत आणि त्याच्यानुसार ते काय करतायत, ॲक्शन करतायत, त्याच्यावरती त्यांचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. ओके, सो ॲनालिप्टिक्स ॲक्ट मेनली ऑन, these are again classified into 3 types. Okay, different part of CNS. In that analeptics act mainly on cortex of brain. ब्रेनच्या कुठल्या पार्टवरती? ब्रेनचा जो कॉर्टेक्स आहे त्याच्यावरती जाऊन जे ॲक्ट होतात ते. देन सेकंड आहे तो ॲनालेप्टिक्स ॲक्ट मेनली ऑन सबकॉर्टेक्स. ओके, सबकॉर्टेक्सवरती जाऊन ॲक्ट होणारे असे ड्रग कोणते आहेत? त्याच्यानंतर ॲनालेप्टिक्स ॲक्ट मेनली ऑन द स्पायनल कॉर्ड. स्पायनल कॉर्डवरती ॲक्ट होणारे ड्रग कोणते आहेत ते वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काय केले गेलेले आहेत, क्लासिफाईड केले गेलेले आहेत. ओके, so let's see the classification under the influence of different part of the CNS. Okay, in that first analeptics act mainly on cortex of the brain. Example is the कॅफिन. कॅफिनला आपण फॅमिलीर आहोत, टी आणि कॉफीमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात असतं ते कॅफिन. देन सेकंड ॲनालेप्टिक ॲक्ट्स मेनली ऑन सबकॉर्टेक्स सेंटर्स. ओके, इन दॅट बेमिग्राइड, एथिमायझोल, सायटोटोनम, लोबिलम, कॉर्डियामाइन, कॅम्फर अँड सल्फोकॅफिकोन. Okay, so these are the analeptics act mainly on subcortex center. Then analeptics act mainly on spinal cord. Okay, example is strychnine. Okay, example is strychnine. This strychnine you have studied in pharmacognosy, I think. कदाचित तुम्हाला strychnine झालेलं असेल pharmacognosy मध्ये. So this is the classification under the influence of different part of CNS. CNSच्या डिफरंट पार्टनुसार इन्फ्लुएन्स करणारा आहे. 3 पार्टमध्ये डिवाइड केलं गेलेलं आहे. पहिलं ॲनालेप्टिक्स ॲक्ट मेनली ऑन कॉर्टेक्स ऑफ द ब्रेन, ब्रेनच्या कॉर्टेक्सवरती. देन ॲनालेप्टिक्स ॲक्ट मेनली ऑन सब कॉर्टेक्स पोर्शन और सेंटर्स. देन analeptics act mainly on spinal cord. Okay, so this is the classification of this analeptics. Then what are the side effects? Okay, त्याचे साईड इफेक्ट्स काय काय आहेत ॲनालेप्टिक्सचे, की ज्याच्यामुळं ॲनालेप्टिक्स घेताना आपल्याला प्रिकॉशन कोणती घेतली पाहिजेत. तर पहिला साईड इफेक्ट आहे तो नॉशिया आणि ओमेटिंग. नॉशिया आणि ओमेटिंग होऊ शकते तुम्हाला ॲनालेप्टिकचा ॲज अ दुष्परिणाम म्हणून. देन सीझर्स
होऊ शकतात, कारण सेंट्रल नर्वस सिस्टीम स्टिम्युलेट केल्या गेल्यामुळं हायपर जर ॲक्टिव्ह झाली तर तुम्हाला सीझर्स येऊ शकतात, म्हणजे ज्याला आपण फिट्स येणं म्हणतो. देन इन्क्रीज इन रिफ्लेक्स एक्सायटेशन, रिफ्लेक्स ॲक्शन ज्या आहेत तुमच्या त्या एक्साईट होऊ शकतात जास्त, म्हणजे अति प्रमाणात तुम्ही काय होऊ शकता, रिफ्लेक्टरी जी ॲक्शन आहे. रिफ्लेक्टरी ॲक्शन म्हणजे काय, एखाद्या गोष्टीला उत्तर देणं किंवा परिणाम दाखवणारी तुमची जी ॲक्शन आहे ती तुमची इन्क्रीज होऊ शकते. देन हायपर व्हेंटिलेशन होऊ शकतं. हायपर व्हेंटिलेशन म्हणजे काय, CNS रेस्पायरेटरी सिस्टीम जर अति प्रमाणात स्टिम्युलेट केली गेली तर तुमचं ब्रिदिंग वाढू शकतं, तुमचा श्वासोश्वास अतिशय जोरजोराने होऊ शकतो. देन कार्डियक अरिथमिया होऊ शकतो, म्हणजे तुमचे व्हॅसोमोटार सेंटर ॲक्टिवेट जर हायपर झालं तर तुमचे हार्टबीट वाढू शकतात आणि तुम्हाला अरिथमिया होऊ शकतो. हार्टबीट्स त्याचबरोबर हार्ट रेटसुद्धा तुमचे इन्क्रीज होऊ शकतात. सो दीज आर सम साईड इफेक्ट्स ऑफ दिस सेंट्रल नर्वस सिस्टम स्टिम्युलंट ऑर analeptics. So what are the side effect of this analeptics? First one is the nausea and vomiting. Second side effect is the seizure. Next side effect is the increase of reflex excitation. Then fourth side effect is the hyperventilation, and fifth side effect is the cardiac arrhythmia. So these are the side effect of this analeptics. Then let's see the first compound which contain as the theophylline. First compound from our syllabus which is come under this class, analeptics. Name of the compound is थिओफायलिन. काय केमिस्ट्रीमध्ये युनिट कशी आहेत, खूप शॉर्ट युनिट आहेत. जर तुम्ही सिलेबस कॉपी बघितलात, आता हे जर ॲनालिप्टिक्स तुम्ही जर बघितलात, ओके, तर सिलेबस कॉपीमध्ये काय ॲनालिप्टिक्स दिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये 4 ड्रग दिलेले आहेत. आणि 4 ड्रगमध्ये आपल्याला स्टडी काय करायचं असतं, फिजिकल प्रॉपर्टी असतील तर केमिकल प्रॉपर्टी किंवा आयडेंटिफिकेशन टेस्ट, युजेस, फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स आणि ब्रँड नेम्स, स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन. सो जर मनात आणलं तर 1 तास, 1-1.5 तासाचा रेकॉर्डिंग करून ॲट अ टाईम 1 युनिट आपण संपू शकतो, की ज्याला आपण चॅप्टरसुद्धा म्हणू, 1 धडा, ओके, 1 युनिट ॲट अ टाईम संपू शकतो. पण केमिस्ट्री हा कसा आहे, वोलाटाईल सब्जेक्ट आहे. तो एका वेळी सगळा नुसता सिलेबस संपवायचा आहे म्हणून पळवून चालणार नाही. ऑनलाईन घ्यायचं मग मी हवं तेव्हा कितीही घेऊ शकतो असं करून चालणार नाही. सो आपण भले एखादं लेक्चर 20 मिनिटाचं असेल, 25 मिनिटाचं असेल, काही लेक्चर माझे आहेत 30-40 मिनिटाचे, जेव्हा माझं 1 तासाचं लेक्चर कधीच कुठलं तुम्हाला मिळणार नाही. त्याला कारण असं आहे की केमिस्ट्री हा वोलाटाईल सब्जेक्ट आहे. सो जेवढं कमी दिलं पण जर समजणारं दिलं तर ते जास्त उपयोगाचं तुम्हाला ठरेल. ओके, सो आपण स्टेप बाय स्टेप एखादं लेक्चर मे बी 20-25 मिनिटाचं असेल तर ते तुम्ही रिपीटेडली ऐकत राहा, म्हणजे तुम्हाला केमिस्ट्रीचं तेवढं पेपर देताना हार्ड जाणार नाही. ओके, सो दिस इज फर्स्ट कंपाऊंड इज द थिओफायलिन्स. ओके, सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ थिओफायलिन. थिओफायलिन स्ट्रक्चर इम्पॉर्टंट नाही आहे, कारण मी ॲस्ट्रोस्टिक स्टार मार्क त्याला ठेवलेला नाही आहे. सो स्ट्रक्चर तेवढंसं इम्पॉर्टंट नाही आहे, बट तुमच्या माहितीसाठी म्हणून स्ट्रक्चर आहे. सो दिस थिओफायलिन, ओके, सो दिस इज द स्ट्रक्चर ऑफ थिओफायलिन. सो दिस थिओफायलिन इज द झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. ओके, आपण इथं बघितलेलं आहे झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह आहे, कारण ही जी रिंग आहे, एक बेन्झिन रिंग आहे की ज्याच्यामध्ये 2 नायट्रोजन ॲटम आहेत आणि बाजूला 5 मेंबर रिंग आहे. हे जे कॉम्बिनेशन आहे ते कोणाचं आहे, झॅन्थिनचं आहे. सो इट इज झॅन्थिन रिंग. सो इट इज अल्कलॉइड, आणि हे थिओफायलिन काय आहे, अल्कलॉइड नेचर आहे. ओके, केमिकली कसं आहे ते अल्कलॉइड आहे. अल्कलॉइड म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, कोग्नोसीला झालेलं आहे तुम्हाला. ओके, सो अल्कलॉइड. सो दिस थिओफायलिन इज अल्कलॉइड अँड झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह. कोणाचा डेरिव्हेटिव्ह आहे ते, झॅन्थिनचं काय आहे, डेरिव्हेटिव्ह आहे. अँड अनदर प्रॉपर्टी इज दॅट इट इज आयसोमर ऑफ थिओब्रोमाइन. थिओब्रोमाइनचं काय आहे ते आयसोमर आहे. ओके, आयसोमर म्हणजे काय की बाबा थिओब्रोमाइन हा डेक्स्ट्रो रोटेटरी असेल तर थिओफायलिन हा काय आहे, लिव्हो रोटेटरी आहे. अशा प्रकारचा आयसोमर्स असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये काय असेल, फक्त मोलिक्युलर फॉर्म्युला डिफरन्स असेल, स्ट्रक्चरल फॉर्म्युला काय आहे, सिमिलर आहे त्याच्यामध्ये. होईल. ओके, सो दिस इज द थिओफायलिन. थिओफायलिन इज द अल्कलॉइड अँड झॅन्थिन डेरिव्हेटिव्ह अँड इट इज आयसोमर ऑफ थिओब्रोमाइन. ओके, म्हणजे MCQ तुम्हाला विचारला जाऊ शकतो, थिओफायलिन इज द आयसोमर ऑफ डॅश डॅश. कुणाचा, थिओब्रोमाइनचा. किंवा विचारलं जाऊ शकतं डॅश डॅश इज अ आयसोमर ऑफ थिओब्रोमाइन. कोण, थिओफायलिन इज द आयसोमर ऑफ थिओब्रोमाइन.
ओके. सो डू यू अंडरस्टँड. सो द नेक्स्ट फिजिकल प्रॉपर्टी. सो या थिओफायलिन कसा असतो, व्हाईट कलर आहे त्याचा आणि क्रिस्टलाईन त्याचं नेचर आहे, पावडर फॉर्ममध्ये असतो. त्याच्यानंतर त्याला कोणताही ओडर नाही आहे, ओडरलेस आहे तो, आणि काहीशी बिटर अशी कडू टेस्ट त्याला असते. देन सोल्युबिलिटी बघितलं तर वॉटरमध्ये तो स्लाइटली सोल्युबल आहे काही अंशी, पण तो अल्कली हायड्रॉक्साईड सोल्युशनमध्ये कम्प्लिटली कसा आहे, सोल्युबल आहे. वॉटरमध्ये स्लाइटली सोल्युबल आहे आणि अल्कली हायड्रॉक्साईड सोल्युशनमध्ये कम्प्लिटली सोल्युबल आहे. अल्कली हायड्रॉक्साईड सोल्युशन म्हणजे कोणते सोल्युशन, तर बाबा सोडियम हायड्रॉक्साईड असतील, पोटॅशियम हायड्रॉक्साईड असेल, अशा सोल्युशनमध्ये तो कसा आहे, सोल्युबल आहे. सो व्हॉट आर द फिजिकल प्रॉपर्टी ऑफ Theophylline? First, it occurs as a white crystalline powder. Second, it is odorless and has bitter taste. Then third one, it is slightly soluble in water, but it is soluble in solution of alkali hydroxide. Okay. The next, थिओफायलिनचं वैशिष्ट्य काय आहे, तर थिओफायलिनचं सॉल्ट जे आहे की ज्याला इथिलीन डायमाइन सॉल्ट म्हटलं जातं, इथिलीन डायमाइन सॉल्ट ऑफ थिओफायलिन, ते डेव्हलप केलं गेलं की त्याला दुसरं नाव आहे अमायनोफायलिन. थिओफायलिनच्या नंतर अमायनोफायलिन डेव्हलप केलं गेलं. अमायनोफायलिन हे काय आहे, थिओफायलिनचं सॉल्ट आहे. कसलं, इथिलीन डायमाइन सॉल्ट आहे थिओफायलिनचं, ज्याला दुसरं नाव काय आहे, अमायनोफायलिन आहे. सो तुम्हाला रिझन विचारू शकतात, वाय सॉल्ट ऑफ थिओफायलिन दॅट इज डायइथाइल अमायनो सॉल्ट विच इज ऑल्सो कॉल्ड एज अमायनोफायलिन इज डेव्हलप. का डेव्हलप केलं गेलं, रिझन बघूया आपण त्याची. सो रिझन विचारू शकतात, वाय सॉल्ट ऑफ थिओफायलिन दॅट इज इथिलीन डायमाइन सॉल्ट that is aminophylline is developed, or why aminophylline is developed instead of थिओफायलिन. का डेव्हलप केलं गेलं, टू इन्क्रीज द सोल्युबिलिटी ऑफ थिओफायलिन. म्हणजे थिओफायलिन हे कसं होतं, लेस सोल्युबल होतं, त्याच्यामुळे त्याची सोल्युबिलिटी वाढवण्यासाठी काय केलं गेलं, इथिलीन डायमाइन सॉल्ट म्हणजेच अमायनोफायलिन हे काय केलं गेलं, डेव्हलप केलं गेलं. ओके. या अमायनोफायलिनमध्ये काय असतं, अमायनोफायलिन हे त्याचं सॉल्ट फॉर्म आहे. सो एक 78 to 84%, 78 ते 84% त्याच्यामध्ये काय असतं, थिओफायलिन असतं, आणि अबाउट 13% म्हणजे 13% काय असतं, इथिलीन डायमाइन असतं, आणि बाकीचा पोर्शन जो असतो तो वॉटर असतो. आणि याचे ॲब्सॉर्प्शन प्रॉपर्टी जी आहे अमायनोफायलिनची म्हणजे थिओफायलिनच्या सॉल्टची, ती जास्त आहे थिओफायलिनपेक्षा, आणि त्याच्यामुळे या सोल्युबिलिटी प्रॉब्लेममुळं आणि ॲब्सॉर्प्शन इन्क्रीज करण्यासाठी थिओफायलिनचं सॉल्ट काय केलं गेलं, डेव्हलप केलं गेलं. ओके. सो रिझन काय विचारू शकता, वाय सॉल्ट ऑफ थिओफायलिन दॅट इज इथिलीन डायमाइन सॉल्ट और अमायनोफायलिन इज डेव्हलप. ओके. और दुसरा क्वेश्चन काय होऊ शकतो, वाय अमायनोफायलिन इज डेव्हलप. आन्सर काय लिहायचं आहे, टू इन्क्रीज द सोल्युबिलिटी ऑफ थिओफायलिन ethylene diamine salt that is aminophylline is developed. This aminophylline contain 78 to 84% थिओफायलिन and about 13% इथिलीन डायमाइन सॉल्ट अँड व्हेरिएबल अमाऊंट ऑफ वॉटर आणि व्हेरिएबल अमाऊंट ऑफ वॉटर. इट इज बेटर ॲब्सॉर्ब दॅन थिओफायलिन इटसेल्फ. आणि थिओफायलिनपेक्षा ते कसं होतं, बेटरली ॲब्सॉर्ब केलं गेलं जातं. ओके. सो डू यू अंडरस्टँड द रिझन अँड आन्सर्स. The next, what is the chemical property or the identification test? So if we react theophylline with silver nitrate, a silver theophylline is produced with liberation of nitric acid. जर समजा थिओफायलिनची रिॲक्शन कोणाबरोबर केली, सिल्वर नायट्रेट बरोबर केली, तर आपल्याला काय मिळतं, सिल्वर थिओफायलिन मिळतं, आणि लिबरेट काय होतं, तर नायट्रिक ॲसिड काय होतं, लिबरेट होतं. म्हणजेच रिॲक्शन कोणती आहे, थिओफायलिन प्लस सिल्वर नायट्रेट गिव्स silver theophylline plus liberation of nitric acid. So what is the chemical property? Chemical property is that when theophylline is react with silver nitrate, a silver theophylline is produced and nitric acid get liberated. Okay, so we can use this test for chemical property as well as identification test. If in exam asked write down the identification test for theophylline, you need to write down this test. Theophylline, when theophylline they react with silver nitrate, a silver theophylline is formed with liberation of nitric acid. Then what is the stability and storage condition? So this theophylline is stored in well closed container. थिओफायलिन ला काय, सिंपल वेल क्लोज कंटेनर मध्ये स्टोर केलं थिओफायलिनला तरी काही प्रॉब्लेम होत नाही. ओके. बट
बट इस अमायनोफायलिन इज अफेक्टेड बाय लाईट. ओके, हे जे अमायनोफायलिन आहे ते लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर डिग्रेड होऊ शकतं, ॲज वेल ॲज इफ इट इज कम इन कॉन्टॅक्ट ऑफ मॉइश्चरच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर ते डिग्रेड होऊ शकतं, डिकम्पोज होऊ शकतं. सो आपल्याला जी स्टोरेज कंडिशन आहे अमायनोफायलिनची, सो दिस अमायनोफायलिन इज अफेक्टेड बाय लाईट, हेन्स वी नीड टू स्टोअर इन वेल फिल टाईटली क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. ओके, अँड द कॉन्टॅक्ट विथ मेटल शुड बी अवॉइडेड. आणि मेटलसोबत जो कॉन्टॅक्ट आहे तो आपल्याला काय करायचा आहे, अवॉइड करायचा आहे. ओके, सो व्हॉट इज द स्टॅबिलिटी अँड स्टोरेज कंडिशन फॉर दिस थिओफायलिन? दिस थिओफायलिन इज स्टोअर इन वेल क्लोज कंटेनर, बट दिस अमायनोफायलिन इज अफेक्टेड बाय लाईट, हेन्स वी नीड टू स्टोअर इन वेल फिल टाईटली क्लोज लाईट रेजिस्टंट कंटेनर. द कॉन्टॅक्ट विथ मेटल शुड बी अवॉइडेड. आणि मेटलसोबतचा जो कॉन्टॅक्ट आहे तो अवॉइड करायचा आहे. देन व्हॉट इज द फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन? फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन्स काय काय आहेत या थिओफायलिनची? तर हे थिओफायलिन 3 फॉर्ममध्ये अवेलेबल असतं. तर एक आहे इंजेक्शन, त्याच्या सपोजिटरीज आणि टॅबलेट्स त्याच्या काय असतात, अवेलेबल असतात. ओके, सो व्हॉट इज द फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशन ऑफ दिस थिओफायलिन? इट इज अवेलेबल ॲज अ फर्स्ट थिओफायलिन इंजेक्शन, सेकंड थिओफायलिन सपोजिटरीज, अँड थर्ड वन इज द थिओफायलिन tablets. Okay, then let's see the uses of this theophylline. ओके, थिओफायलिनचे युजेस काय आहेत? फर्स्ट, इट इज पोटंट ब्रॉन्कोडायलेटर. ओके, ब्रॉन्कोडायलेटर आहे म्हणजे काय, तो ब्रॉन्कल जो आहे त्याला तो काय करतो, त्याचं डायलेशन करतो. कारण दिस थिओफायलिन इज द ॲनालेप्टिक. आणि हे थिओफायलिन पर्टिक्युलरली जर तुम्ही बघितलं, दमा आणि अस्थमा ज्यांना आहे, दमाचा प्रॉब्लेम, त्यांच्या जर तुम्ही मेडिसिन बघितलं तर त्यांच्यामध्ये थिओफायलिन, इटिओफायलिन, ओके, याच्या टॅबलेट्स तुम्हाला मिळतील. ओके, सो बिकॉज दिस ब्रॉन्कोडायलेटर, कारण अस्थमामध्ये काय होतं, तुमचा रेस्पिरेशन रेट जो आहे, तुमचा रेस्पिरेशन जे आहे, श्वासोश्वास जो आहे तो काय होतो, डिप्रेस होतो, लोअर होतो, डिक्रीज होतो. त्याच्यामुळं ते ब्रॉन्कियल डायलेशन करून तुमचा रेस्पिरेशन रेट नॉर्मलला आणलं गरजेचं असतो. दिस थिओफायलिन इज द ॲनालेप्टिक्स, सेंट्रल नर्वस स्टिम्युलंट, ॲज वेल ॲज इट इज द ब्रॉन्कोडायलेटर. सो इट इज यूज इन ट्रीटमेंट ऑफ फर्स्ट टू कंट्रोल अक्यूट अँड क्रोनिक अस्थमा. ॲक्यूट आणि क्रोनिक अस्थमाला ट्रीटमेंट करण्यासाठी आत्ताच सांगितलं की अस्थमाच्या ट्रीटमेंटमध्ये रेस्पिरेशन रेट कमी होतो. सो ब्रॉन्कायलला डायलेशन करून आपण तो रेस्पिरेशन नॉर्मल करू शकतो. सो इट इज यूज टू कंट्रोल अक्यूट अँड क्रोनिक अस्थमा. ओके, सॉरी, देर आर सम टेक्निकल इश्यू, जस्ट वेट फॉर अ सेकंड. सो अक्यूट आणि क्रोनिक अस्थमासाठी आपण त्याला यूज करू शकतो. ओके, कारण तो ब्रॉन्को डायलेटर आहे. देन नेक्स्ट, इट इज यूज टू ट्रीट क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह लंग डिसीज. लंग्स डिसीजमध्ये सुद्धा आपण त्याला क्रोनिक लंग डिसीज जर काय असतील तर त्याच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा आपण त्याला काय करू शकतो, यूज करू शकतो. देन इट इज यूज टू कंट्रोल अक्यूट ब्रॉन्कोस्पाझम. ब्रॉन्कोस्पाझम म्हणजे काय, ब्रॉन्कियल जो आहे त्याचा स्पाझम, म्हणजे त्याचं काही पेनिंग वगैरे होत असेल तर त्याच्यामध्ये आपण यूज करू शकतो. देन इट इज ऑल्सो हॅज डायुरेटिक्स ॲक्शन. डायुरेटिक्स ॲक्शनसुद्धा त्याला आहे, विच इन्क्रीज द युरिन आउटपुट. सो डायुरेटिक्स म्हणून त्याला यूज करू शकतो. देन इट हॅज स्लाइट स्टिम्युलंट ॲक्शन ऑन सेरिब्रम. जो ब्रेनचा पार्ट आहे सेरिब्रम, सो त्याला स्टिम्युलंट करण्याची ॲक्शन थोड्याशा प्रमाणात याच्यामध्ये काय आहे थिओफायलिनमध्ये. देन इट इज यूज ॲज अ रेस्पिरेटरी स्टिम्युलंट इन निओनॅटल अपोनिया. ओके, निओनॅटल अपोनियामध्ये रेस्पिरेटरी स्टिम्युलंट म्हणून आपण यूज करू शकतो. म्हणजे लहान मुलांमध्ये जर रेस्पिरेशन रेट कमी झाला तर तो नॉर्मल करण्यासाठी किंवा ते श्वासोश्वास नॉर्मल वाढवण्यासाठी आपण याला यूज करू शकतो. देन इट इज ऑल्सो कार्डियक स्टिम्युलंट. हार्टवरती सुद्धा त्याची स्टिम्युलंट ॲक्शन आहे. इट इज यूज टू ट्रीट लेफ्ट वेंट्रिक्युलर फेल्युअर. लेफ्ट वेंट्रिक्युलर फेल्युअरच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा यूज करू शकतो. हार्टचे 4 चेंबर असतात, 2 ॲट्रिया 2 वेंट्रिकल. राईट ॲट्रिया लेफ्ट ॲट्रियम, लेफ्ट वेंट्रिकल राईट वेंट्रिकल. लेफ्ट वेंट्रिकलमधून काय होतं तर पूर्ण बॉडीला ब्लड, ऑक्सिजनेटेड ब्लड पंप केलं जातं. पण समजा सपोज लेफ्ट वेंट्रिकल फेल्युअर झालं तर बॉडीला ऑक्सिजनेट ब्लडचा सप्लाय कोण करणार? सो त्याच्या ट्रीटमेंटसाठी सुद्धा आपण याला यूज करू शकतो. ओके, सो युजेस खूप इम्पॉर्टंट आहेत थिओफायलिनचे एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू. सो व्हॉट आर द युजेस? सो दिस थिओफायलिन इज द पोटंट ब्रॉन्कोडायलेटर, हेन्स इट इज यूज ॲज, कशासाठी यूज केलं जातं? फर्स्ट, टू कंट्रोल ॲक्यूट अँड क्रोनिक अस्थमा. सेकंड, टू ट्रीट क्रोनिक ऑब्स्ट्रक्टिव्ह लंग डिसीज.
third, to control acute bronchospasm. Then next, it is also has diuretic action. Then next, it has slight stimulant action on cerebrum. Then next use, it is used as a respiratory stimulant in neonatal apnea. Then last use, it is also used as a cardiac stimulant, and it is used to treat left ventricular failure. ओके. देन देर इज अनदर आता आपण फार्मास्युटिकल फॉर्म्युलेशनमध्ये बघितलं तर हे जे थिओफायलिन आहे ते कोणत्या फॉर्ममध्ये अवेलेबल असतं, इंजेक्शन, सपोजिटरी अँड टॅबलेटमध्ये. पण जर रेग्युलर युजेस आपण बघितला तर थिओफायलिनच्या सपोजिटरीज जास्त यूज केल्या गेल्या जातात टॅबलेटपेक्षा. का तर थिओफायलिनच्या सपोजिटरी ज्या आहेत, थिओफायलिन जे आहे ओके, ते ओरली काय करू शकतं, गॅस्ट्रिक इरिटेशन करू शकतं आणि नॉशिया वॉमिटिंग होऊ शकतं. गॅस्ट्रिक ट्रॅकला काय करू शकतं, आपल्या इरिटेशन करतं आणि त्याच्यामुळे आपल्याला नॉशिया वॉमिटिंग होऊ शकतं जर थिओफायलिन हे ओरली घेतलं टॅबलेट फॉर्ममध्ये सर. अँड इट इज मोर रेडिली ॲब्सॉर्ब रेक्टली. आणि रेक्टमद्वारे जर सपोजिटरी फॉर्ममध्ये दिलं तर त्याचं ॲब्सॉर्प्शन कसं आहे, जास्त आहे. त्याच्यामुळे सपोजिटरी ह्या टॅबलेटपेक्षा थिओफायलिनच्या जास्त प्रमाणात वापरल्या जातात. ओके. त्याच्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला रिझन विचारू शकतात. कोणतं रिझन, वाय थिओफायलिन सपोजिटरीज प्रेफर्ड ओव्हर टॅबलेट फॉर्म. थिओफायलिन सपोजिटरी ज्या टॅबलेट फॉर्मपेक्षा जास्त प्रेफर का केल्या गेल्या जातात, तर रिझन काय आहे, थिओफायलिन सपोजिटरीज आर प्रेफर्ड ओव्हर टॅबलेट्स फॉर्म बिकॉज first reason is that it orally may cause gastric irritation, nausea and vomiting. Okay. Then another, it more readily absorb rectally. रेक्टमद्वारे दिलं तर ते जास्त ॲब्सॉर्ब होतं. Okay. So this is the reason suppository preferred over tablets. Okay. Then what are the brand names? Brand names are Thevel 300. Okay. Thevel 300 will contain theophylline 30 mg, 300 mg. Then Astamagen, Bronchosma, Minophylline, Theograd, Unifylline and Bronchodiol. So these are some brand names of दिस थिओफायलिन. ब्रँड नेम्सच्या रिलेटेड मार्केटमधली असलेली ॲज अ फार्मासिस्ट तुम्हाला ॲज अ डी फार्मासिस्ट, पर्टिक्युलरली डी फार्मासिस्ट, बी फार्मासिस्टचा विषय नाही म्हणत आहे मी, पर्टिक्युलरली डी फार्मासिस्ट म्हणून तुम्हाला ब्रँड नेम ही टोंड पार्ट असली पाहिजेत. ओके. एक्झामला असं नाही की तुमच्या बुकमध्ये मी दिलेल्या नोट्समध्ये जी ब्रँड नेम्स आहेत तीच ब्रँड नेम्सबद्दल तुम्हाला विचारतील. ओके. जर डिरेक्टली आलं तर ठीक आहे बाबा, राईट डाऊन द ब्रँड नेम्स ऑफ थिओफायलिन, तर तुम्हाला येता येतील विचारू शकता. पण काही वेळेला कसं येतं, विच ड्रग प्रेझेंट इन युनिफायलिन. ओके. आता समजा युनिफायलिन इथं आहे पण युनिफायलिन आज जर तुमच्या बुकमध्ये नसतं, बुकमध्ये नाहीच आहे युनिफायलिन. युनिफायलिन हे नेटवरून मला मिळालं होतं, ते मी तुम्हाला टाकलेलं आहे. पण जर बुकमध्ये नाही आहे आणि तुम्ही नोट्समध्ये सुद्धा नसतं, युनिफायलिन हे लेटेस्ट आलेलं असतं कुठलं तरी, सो युनिफायलिनबद्दल विचारलं तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे, एक लिंक लागली पाहिजे की त्याच्यामध्ये थिओफायलिन ड्रग प्रेझेंट असतो. सो व्हॉट आर द ब्रँड नेम्स ऑफ दिस थिओफायलिन? Thevel 300, then Astamagen, Bronchospasm, Minophylline, Theogard and Unifylline and Bronchodiol. Okay, so this is regarding the theophylline. So today we see the introduction of this analeptics. Okay, so I have in this the important point which we need to revise. मी important point सांगतो आतापर्यंत झालेल्या भागातले की जे तुम्ही रिवाइज करू शकताय. डिफाईन एनालेप्टिक अँड डिस्कस देअर यूज, हे खूप इम्पॉर्टंट आहे. देन साईड इफेक्ट्स, then theophylline मधलं reason, why salt of theophylline that is ethylene diamine salt or aminophylline is developed, or why salt or why aminophylline is developed, हे reason. त्याच्यानंतर stability and storage condition of this theophylline, then uses of theophylline, and this one reason why theophylline suppositories are preferred over tablet, as well as this brand name of थिओफायलिन. थिओफायलिनचे ब्रँड नेमसुद्धा इम्पॉर्टंट आहेत. ओके. याच्यामध्ये काही कळलं नसेल तर मला विचारा, कॉल करा, मेसेज करा, आपण तुमचे डाऊट्स जे आहेत ते काय करूया, क्लिअर करूया. ओके. सो थँक्यू सो मच.